नमस्ते. मी बटाट्याचे वेपर बनवते आहे आणि हे वेपर असे आहे की आपण उपासाला वगैरे कधी पण तळून खाऊ शकता आणि वर्षभर टिकू शकतात. असे हे बटाट्याचे वेपर आहेत. ते तुम्ही रेसिपी बघून मस्त बनवून ठेवा. छान 10 रुपये किलो बटाटे आहेत. त्याचं साहित्य दाखवते. हे मी बटाटे आहे ना 1.5 किलो घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घेतली आणि मी साल काढून घेतली आहे पहिली वरची. आणि तुम्हाला हे दाखवायला 2 ठेवले आहे म्हणजे साल कशी काढायची ती. हे आहे ना साल काढायचं बटाट्याचं असतो, त्याने अशी साल काढायची. बटाट्याची साल काढून आहे ना स्वच्छ पहिली धुवून घ्यायची, नंतर त्याची साल काढायची आणि अशी पाण्यात ठेवायची. आणि आता मी याची आहे ना पातळ कापा करून घेणार आहे. म्हणजे आपल्याला प्लेन पाहिजे ना तर ही धार असते ना ह्याच्यावर प्लेन काढायची. आधी मी तुम्हाला प्लेन करून दाखवते. हे बघा, ही अशी पातळ कापं करून घेतली आहे. ही एक बटाट्याची कापं अशी पातळ. हे असं बटाटा आहे ना चांगला किसणीवर असं किसून घेतलाय. पातळ अशी कापं काढून घेतली आहे आणि स्वच्छ धुवून पण घेतली, परत धुतली मी. आणि आता हे त्याच्यासाठी आहे ना हे चांगलं पाणी घेतलंय. आणि हे मी आता कसं रात्री किसले आहे, म्हणजे आता मी रात्री किसून ठेवले आहे. आणि आता उद्या सकाळी आहे ना मी आता याचं काय करायचं ते मी तुम्हाला उद्या सकाळी दाखवेन. आणि हा आहे ना तुरटी आहे, म्हणजे तुरटी ह्याला फटकी बोलतात. जे रात्रीचे दुकानवाले कधी ही वस्तू देत नाही, तर ही आहे ना फटकी आहे. म्हणजे ह्याला तुरटी पण बोलतात, फटकी पण बोलतात. ही आता अशी आपण आणायची, एक एवढा खडा आणायचा आणि पाण्यामध्ये असं टाकून ठेवायचा आणि असं जरासा पिघळवायचा, असा फिरवायचा. आणि त्याच्यामध्ये आहेत ना हे बटाटी सगळी टाकून ठेवायची रात्रभर. म्हणजे पुरी रात्रभर आहे ना बटाटी अशा पाण्यामध्येच ठेवायची, तुरटीच्या पाण्यामध्ये. आणि मी आता याच्या पुढे आहे ना तुम्हाला म्हणजे सकाळी, म्हणजे उद्या सकाळी मी काय करणार ते तुम्हाला दाखवेन. याची सर्व आता मी बटाट्याची कापं याच्यामध्ये टाकली आहे आणि त्याच्यामध्ये आता तुरटी पण टाकून ठेवली आहे. असा फेस येतो, मग असं पाणी पण भरपूर ठेवायचा, बटाट्याच्या वर पाणी ठेवायचा. आता त्याच्यावर आहे ना हे असं झाकण ठेवून म्हणजे रात्रभर असं पाण्यात ठेवायची बटाटी. आणि याच्या पुढे आता तुम्हाला मी उद्या काय करणार आहे ना ते सकाळी मी तुम्हाला दाखवेन. ना किसून ठेवली होती पाण्यात टाकून आणि त्याच्यामध्ये फटकी म्हणजे तुरटी टाकलेली आणि अशी आता मस्त पाण्यामध्ये ठेवलेली होती रात्रभर. आता मी काय करते, आता सकाळी हे पाणी उकळायला ठेवलंय, चांगली उकळी आली पाण्याला. त्याच्यात आहे ना 1 चमचा मीठ टाकायचा. म्हणजे जसं पाणी असेल ना तसं मीठ टाकायचं. हे मीठ टाकलं ना की जरा हलवायचं असं. आणि याच्यामध्ये आहे ना ही जी बटाट्याची कापं काढलेली आहेत ना किसलेली, ही याच्यामध्ये टाकायची पाण्यामध्ये. म्हणजे उकळी आल्यावरच टाकायची. जेवढी पाण्यात राहतील ना तेवढी टाकायची, कारण त्यांना उकळी यायला पाहिजे. अशी टाकून झाली ना की याला आता परत उकळी यायला पाहिजे. एक उकळी आली ना चांगली, मग ती काढायची चाळणीमध्ये आणि उन्हात सुकत घालायची. अशी 3 मिनिटं झाली आणि आता अशी चांगली उकळी येते. हे उकळी आली ना की उकळी आल्यावर आपण 1 मिनिट अशी शिजवायची, जरा ढवळायची अशी. तर ही अशी हे झारा घ्यायचा आणि अशी हलवायची, म्हणजे उकळी येतेच आहे. आणि उकळी आल्यावर आहे ना 1 मिनिट ते म्हणजे जरा शिजायला द्यायची, जास्त शिजवायची नाही. तर याच्यामध्ये मीठ पण टाकलेलं आहे. आता उकळी आल्यावर आहे ना ही 2 मिनिटं शिजले. आता ही आहे ना काढायची, अशी झाऱ्याने काढायची आणि चाळणीत ठेवायची. बघा मी चाळण घेतली आहे, ही चाळण घेतली आहे आणि असं भांड्यावर ठेवायची चाळण, टोपावर वगैरे. अशी म्हणजे जरा 2 मिनिटं शिजवायची फक्त, जास्त नाही शिजवायची. आणि ही चाळणीमध्ये आहे ना अशी पाणी घालून अशी चाळणीमध्ये काढायची.
कारण का ते पाणी पूर्ण आहे ना, पाणी गळून गेलं पाहिजे. आता आपल्याकडे तोपर्यंत ऊन नसेल ना, तर आपण काय करायचं, पंख्याखाली आहे ना ओढणी वगैरे असं काहीतरी एकदम पातळ, म्हणजे ओढणीच अशी असते ती घालायची आणि त्याच्यावर ही जरा म्हणजे पंख्याखाली सुकायला द्यायची, ऊन नसेल तर. आणि डायरेक्ट ऊन असलं ना तर आपण डायरेक्ट उन्हामध्ये टाकू शकता. म्हणजे पंख्याखाली का टाकायची की जरा म्हणजे ती चिपकत नाही. हे आता चालणीमध्ये गळत आहे तोपर्यंत ही आहे ना, दुसरी आहेत ना बाकीची, ही आता त्याच्यामध्ये त्याच पाण्यामध्ये ही शिजवायची. आता समजा भरपूर केली ना तर मोठा टोप ठेवायचा, एकदम मोठा असतो 2-3 किलोचा, तो टोप ठेवायचा आणि त्याच्यामध्ये पाणी अर्धा टोप ठेवायचं आणि त्याच्यामध्ये ही अशी शिजवून काढायची. अशी बटाटे टाकल्यावर आहे ना ते पाणी कसं गार होतो आणि त्याच्यामुळे कसं कट जरा उशिरा येतो. म्हणजे पाण्याला उकळी यायला पाहिजे. पाणी तेच वापरायचं, म्हणजे बटाटे आपण किती पण बनवली ना तर ते पाणी असतं ना आपलं पहिलंच ठेवलेलं, तेच पाणी ठेवायचं. ते पाणी गरम पाणी बदलायचं नाही. त्याला आता परत 2 मिनटं उकळी यायला द्यायची. उकळी आली की परत 2 मिनटं शिजवायची. हे पूर्ण पाणी गळून गेलंय. आता हे आहे ना, आता ऊन आहे ना म्हणून मी डायरेक्ट आहे ना उन्हातच सुकवते. तुम्हाला थोड्या टायमाने दाखवते, कारण ही परत अर्धी शिजतात आहेत ना, म्हणून सर्व उन्हामध्ये लावल्यावर आहे ना मी तुम्हाला दाखवते. असे बटाटे टाकल्यावर आहेत ना 2 मिनटं चांगली उकळी येऊन आहे ना 2 मिनटं अशी चांगली शिजायला द्यायची. अरे अरे आता मस्त आहे ना 2 मिनटं अशी शिजायला द्यायची. 2 मिनटं शिजली ना हे सर्व काढायची, गॅस आता बंद करायचं. तर मी तुम्हाला आहे ना थोडेसेच करायला म्हणजे असे बनवले दाखवायला तुम्हाला. असे चालून घ्यायची आणि चालणीत काढायची. पहिले हे आधी काढल्यावर आहेत ना गरम गरम असतात ना, थंड झाल्यावर पहिले गरम पंख्याखाली आहे ना ओढणीवर सुकायला ठेवायचे आणि नंतर आहे ना डायरेक्ट आपण उन्हामध्ये ते सुकवायचे. हे मी आहे ना शिजवून आहे ना चांगले उकळी काढून असे शिजवून कापं घेतलेत बटाट्याची. ते अर्धा तास आहे ना ओढणीवर पंख्याखाली सुकायला ठेवली होती. आता मी आहे ना सगळी गोळा करून आहे ना ताटामधून बाहेर उन्हामध्ये सुकायला ठेवते आणि तुम्हाला नंतर दाखवते उन्हामध्ये घातल्यावर. ही अशी बटाट्याची कापं आहेत ना, ही अशी उन्हामध्ये पेपरवर अशी मोठी आता माझ्याकडे ही अशी फळी आहे त्याच्यावर मी सुकायला ठेवली आहे. तुम्ही पण असं काहीतरी भांडं बघून आहे ना मोठं सूप वगैरे असेल तर असं उन्हामध्ये सुकवायला ठेवायचे. हे बटाट्याचे वेपर आहे. हे असे सुकून आहे ना असे पातळ सुकून असे होतात, एका दिवसामध्ये सुकतात. तरी पण दुसऱ्या दिवशी आहे ना थोडे उन्हात ठेवायचे आणि डबा भरून ठेवायचे सुकवून, आणि ते तळून आहे ना फ्राय करून असे होतात. असे एकदम मस्त कुरकुरीत होतात. आपण आहे ना हे उपवासाला वगैरे असे खायचे. श्रावणात आता उपवास येतील ना त्याच्यासाठी आपण आहे ना 4-5 किलोचे बटाट्याचे असे वेपर सुकवून ठेवायचे आणि हे कसे एका दिवसामध्ये सुकतात आणि दुसऱ्या दिवशी जरासे थोडे उन्हामध्ये ठेवून आहे ना मस्त थंड झाल्यावर डब्यात बरणीमध्ये मस्त भरून ठेवायचे आणि उपवासाला खायचे. मस्त झाले, छान झाले. तुम्ही पण बनवा.